जगन्नाथ गंगाराम पेडणेकर ज्वेलर्सचं नवदालन आता देवगडात भव्य उद्घाटन सोहळा. आग्रहाचं निमंत्रण 16 डिसेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजता देवगड, साई पार्क, देवगड निपाणी हायवे, वडंबा, देवगड जामसंडे. संपर्क 9076 03 88 22. डिसेंबर महिना दिवसेंदिवस नववर्षाच्या दिशेनं आगेकूच करत असल्यानं 25 वर्षांपूर्वी घोषित झालेल्या पर्यटन जिल्ह्यातील पर्यटन नगरीला पर्यटन महोत्सव खुणावत आहे. गेली 5 वर्ष कोणत्या न कोणत्या कारणानं सावंतवाडीकरांना त्यांच्या जिव्हाळ्याचा पर्यटन महोत्सवापासून वंचित राहावं लागतंय. निदान यंदाच्या पर्यटन महोत्सवातून 2024ला निरोप देत 2025 धूमधडाक्यात स्वागत करण्याची संधी सावंतवाडीकरांना मिळेल अशी आशा सर्व स्तरातील सावंतवाडीकर उराशी बाळगून आहे. तशी अपेक्षा देखील ते व्यक्त करताय. 2004 मध्ये तत्कालीन नगराध्यक्ष आणि विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्या आणि सहकारी नगरसेवकांच्या संकल्पनेतून पहिल्यांदा सावंतवाडी पर्यटन महोत्सव शहरात भरवला गेला. पहिल्याच लोकोत्सवाला सावंतवाडीकरांनीच नव्हे तर जिल्हावासियांनी भरभरून प्रतिसाद दिला. त्यानंतर जिल्हाभरात अशा पर्यटन महोत्सवांचं आयोजन होऊ लागलं. परमेश्वराला पहाटे पडलेलं एक गोड स्वप्न असा उल्लेख ज्या शहराचा केला जातो त्या शहरात होणारा पर्यटन महोत्सव म्हणजे जुन्या आठवणींना मागे सारत इंग्रजी नववर्षाचं नव्या उमेदीनं स्वागत करण्याचा एक जणू सोहळाच. राजसाहेब शिवरामराजेंच्या पुतळ्याच्या साक्षीनं गुलाबी थंडीत मोती तलावकाठी भरणारा हा महोत्सव म्हणजे वर्षभर पुरेल असा स्वर्गीय आनंद देणारा एक क्षण होता. या निमित्त हिंदी, मराठी चित्रपट सृष्टीतील प्रतिभावंत कलाकार, दिग्गज मंडळींची सुंदरवाडीत असणारी रेलचेल, तलावातून निघणारी शोभायात्रा, रंगावली, चित्र प्रदर्शन, जिभेला विश्रांती न देणाऱ्या खवय्यांसह मनोरंजनाची खमंग मेजवानी म्हणजे हा महोत्सव. या महोत्सवाच्या दिवसात नवचैतन्यच या नगरीला यायचं. सिंधुदुर्गसह गोवा, कर्नाटकातील पर्यटक या काळात इथं वास्तव्यास असायचे ते हा सोहळा अनुभवण्यासाठी. या महोत्सवासाठीची तयारी, छोट्या मोठ्या उपक्रमात दडलेला दृष्टिकोन, कला, नृत्य, गायन, वादन, अभिनय, साहित्यासह सर्वांना मिळणारं व्यासपीठ अन मिळणारी शाबासकीची थाप बळ देणार असायचं. पण कुणाची दृष्टी याला लागली अन गेल्या 5 वर्षात हे सुख सावंतवाडीकरांच्या नशिबातून हरवलं गेलं. 2019ला पोटनिवडणुकीची आचारसंहिता, पुढची 2 वर्ष कोरोनाचं महाभयंकर संकट आणि त्यानंतर आजतागायत असलेली प्रशासकीय राजवट यामुळे सावंतवाडीचं सुख कुठेतरी हरपल्यासारखं वाटू लागलंय. प्रशासकीय राजवटीत गतवर्षीप्रमाणे यंदा देखील हा महोत्सव होईल अशी शाश्वती दिसत नाही. माजी नगराध्यक्ष संजू परब यांच्या माध्यमातून देखील भव्य दिव्य असा सुंदरवाडी महोत्सव जिमखाना मैदानावर व्हायचा. तोही एक पर्वणीच ठरायचा. कोरोनानंतर सावंतवाडीकरांच्या मनोरंजनाची भूक ओळखत इनरव्हील क्लब, त्यानंतर सामाजिक बांधिलकी प्रतिष्ठान, रोटरी लायन्स क्लबनं पुढाकार घेतल्यानं मागची 2 वर्ष मिनी महोत्सवातून मनोरंजनात्मक थोडासा दिलासा मिळाला. त्यानंतर विविध सामाजिक सांस्कृतिक मंडळांच्या माध्यमातून छोटे मोठे महोत्सवही गेल्या वर्षात झाले. मात्र पर्यटन महोत्सवाचं ते रूप, ती जागा इतर महोत्सवांना दिली जात नाही. त्यामुळे मिनी महोत्सवातच गोड मानून घ्यावं लागतंय. पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वाढदिनी रुग्णवाहिका लोकार्पण सोहळ्याच्या वेळी महोत्सवाच्या शामियान्याची एक झलक सावंतवाडीत अनुभवता आली. मात्र सावंतवाडीच्या मनावर अधिराज्य गाजवणारा पर्यटन महोत्सव गेली 5 वर्ष आठवणीच्या पटलावरच रंगवावा लागतोय. त्यात पर्यटन महोत्सवाशी जिव्हाळ्याचं नातं असणारे दीपक केसरकर आता 4थ्यांदा आमदार झाले, तर सुंदरवाडी महोत्सवाचे सर्वेसर्वा संजू परब त्यांच्या सोबतीला आले. त्यामुळे हे हरवलेलं सुख पुन्हा अनुभवायला येईल अशा आशेत सावंतवाडीकर जनता नववर्षाच्या स्वागताची प्रतीक्षा मात्र करताय. विनायक गवस, कोकण सात लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.